नमस्कार शेतकरी मित्र हो, कृषी तीर्थ या यूट्यूब चॅनल मध्ये मी मारुती जाधव, संस्थापक अध्यक्ष कृषी तीर्थ फार्मर प्रोड्यूसर कंपनी लिमिटेड इस्लामपूर, आपले सहर्ष स्वागत करीत आहे। शेतकरी मित्र हो, आपण आलेलो आहोत या ठिकाणी आंबक तालुका कडेगाव जिल्हा सांगली येथील निवृत्ती बापू जगदाळे यांच्या को व्हीएसआय 18121 या प्लॉटवर। या ठिकाणी माझ्याबरोबर आहेत ते जगदीश देशमुख, नांदेडचे शेतकरी आहेत आणि त्यांचे दिवानजी। हा व्हीएसआय 18121चा प्लॉट आहे दाजींचा, आमच्या कारखान्याचे माझे व्हाईस चेअरमन, आणि हा प्लॉट आता बियाणासाठी चालू केलेला आहे आणि त्यांना कारखान्याच्या ऊसविकास विभागामार्फत या ठिकाणी बियाणं दिलेलं होतं। आणि हाच प्लॉटचं बियाणं आम्ही आमच्या इस्लामपूर येथील कृषी तीर्थ नर्सरी या ठिकाणी आणलेलं आहे। आपण बघताय या ठिकाणी पाला काढण्याचं काम चालू आहे, पाला सोलण्याचं बियाणाचं। आपण बघू शकता या ठिकाणी पाला काढला जातो आहे। आमच्या नर्सरी साईट इस्लामपूरला कृषी तीर्थ नर्सरी आहे, त्या साईटवरचा हा व्हिडिओ आहे। या ठिकाणी महिला या ठिकाणी पाला काढत आहेत ऊसाचा बियाणाला कटिंग करण्यासाठी, आणि आपल्याकडं 18121 या बियाणाची मागणी मोठ्या प्रमाणात आहे। आपण बघू शकता अतिशय चांगल्या क्वालिटीचं हे बियाणं आहे। क्लोजमध्ये मी तुम्हाला दाखवतो आहे बियाणं। बियाणाचं पेराची लांबी बघा, कांडीची जाडी बघा, अतिशय उत्कृष्ट कवळं, अगदी 10 ते 11 महिन्याचं हे बियाणं आहे। साधारणपणे 19, 20, 21 कांडी सध्या बियाणाला आहे। आणि या ठिकाणी हे पाला काढलेलं सोललेलं नर्सरीच्या आपल्या इस्लामपूर येथील कृषी तीर्थ नर्सरीवरचं बियाणं आहे। आता या ठिकाणी आपण कांडी मोजून बघूया, किती कांडी भरते या ठिकाणी, बियाणाची कांडी मोजून बघूया आपण। हां मोजा, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21। ओके, तर अशा पद्धतीनं 18, 19, 20, 21 कांडीपर्यंत बियाणं हा ऊस आहे। तर आपण या ठिकाणी ऊस तोडून या ठिकाणी एका ऊसाचं वजन बघूया, किती भरतं आहे वजन ते। या ठिकाणी आपण वजन बघूया, वजन काट्यावर थोडासा ह्या डिजिटल काट्यामुळं प्रॉब्लेम दिसतो आहे दिसायला, तरी पण 2 किलो 729 ग्रॅम असं काहीतरी दिसतं आहे। 2 किलो 729 ग्रॅमचा हा ऊस आहे, बघूया करेक्ट। हां, 2 किलो 725 ग्रॅम आहे हा ऊस, 2 किलो 725 ग्रॅमचा ऊस आहे हा। 8-10 महिन्यामध्ये एवढा ऊस भरतो आहे। या ठिकाणी आता आपण बघताय ह्या सोललेल्या ज्या कांड्या ऊस आहे त्याचं कांड्या करण्याचं काम चाललेलं आहे। 2 मशिनी लावलेल्या आहेत, 1 4 व्हीची आहे, 1 2 व्हीची आहे। या ठिकाणी आमचे कर्मचारी कांड्या करण्याचं काम चालू आहे। 1 डोळा कांडी मागणी भरपूर आहे। या ठिकाणी तुम्ही बघताय बियाणं चांगलं आहे। या ठिकाणी कांड्या सीड ट्रीटमेंटसाठी पोत्यामध्ये भरलेले आहेत प्लास्टिकच्या जाळीमध्ये। आणि या ठिकाणी आपण बघताय बीज प्रक्रिया सीड ट्रीटमेंट केली जाते। हा पहिला जो बॅरेल आहे ड्रम, त्यामध्ये आपण चुनाची निवळी घातलेली आहे। दुसरा लाल कलरचा दिसतोय, त्यामध्ये हा जो लाल कलरचा आहे मध्ये, यामध्ये आपण गाउचो फॉलिक्युअर आणि जर्मिनेटर घातलेला आहे। गाउचो फॉलिक्युअर आणि जर्मिनेटर, हा गाउचो हे कीटकनाशक आहे, त्यामुळे याला अगदी एकदम लाल कडक लाल रंग आलेला असतो। हे बघा, हे जे मधला ड्रम आहे त्यामध्ये गाउचो फॉलिक्युअर आणि जर्मिनेटर, हा 3 नंबरचा जो ड्रम आहे त्याच्या शेजारचा, त्यामध्ये आपण वसंत ऊर्जा, जैविक बुरशीनाशक आणि ॲसिटोबॅक्टर असं हे घालतो। 3 ठिकाणी आपण सी ट्रीटमेंट करतो। कांडीची या बुडवण्यासाठी प्रत्यक्षात असलेल्या कांडी आहेत, कांडी बघा केवढी चांगली कांडी आहे, जवळजवळ 3 इंचापर्यंतची कांडी आहे। या ठिकाणी कांड्या करायचं काम चालू आहे। आणि बियाणं अतिशय उत्कृष्ट बियाणं, 10 ते 11 महिन्याचं बियाणं, चांगलं बियाणं या ठिकाणी वापरलं जातं आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांचा प्रतिसाद हा प्रचंड प्रतिसाद आहे। आज दिवसभरामध्ये 16,000 कांडी दिलेली आहे। आणि आता आपण आमच्या नर्सरीच्या हॉलमध्ये प्रवेश केलेला आहे। या ठिकाणी या कांड्या सुकवण्यासाठी ठेवलेल्या आहेत, म्हणजे सीड ट्रीटमेंट केलेल्या कांड्या या ठिकाणी सुकवण्यासाठी ठेवलेल्या आहेत।
आणि भरून पुन्हा शेतकरी आज घेऊन जाणार आहेत. जवळजवळ आज 16,000 कांडी बाहेर जाणार आहे. तर बघा तुम्ही कांड्या कशा अगदी उत्कृष्ट पद्धतीचं बियाणं, एक डोळा पद्धतीचं बियाणं सर्वसाधारणपणे एक एकरला 6,500 बियाणं लागतं. 1,500 जादा धरलं तर 7,000 बियाणं लागतं. या ठिकाणी जे जादा बियाणं आहे त्याचं ट्रे भरण्याचं काम चालू आहे नर्सरीसाठी, रोपं तयार करण्यासाठी. आणि रोपंसुद्धा अगदी उत्कृष्ट पद्धतीनं रोपं आपल्याकडं तयार होतात. 18121 या पद्धतीनं ही रोपं 18121 पण आपल्याकडं तयार होतात. फक्त असं आहे की 18121 रोपं पाहिजे असेल तर आत्ता बुकिंग केलं तर 1 महिन्यानंतर रोपं उपलब्ध होतात. कांडीचं बियाणं मात्र लगेच उपलब्ध आहे. आणि दोन्हीलाही आपल्याकडे जवळजवळ आता संपूर्ण बुकिंगवरच आपले नर्सरी चाललेली आहे. म्हणजे बुकिंगशिवाय आपण कोणालाही देताच येत नाही, रोपं देता येत नाहीत किरकोळ. आणि आता आपण मागच्या आठवड्यामध्येच मी एक स्टेटस ठेवलं होतं किंवा यूट्यूबला पण टाकलेलं होतं, नांदेडला आपण जवळजवळ 42,000 रोपं दिली. आतासुद्धा आपल्याकडं ही जी रोपं दिसत आहेत ही रोपं आणखी 4-5 दिवसामध्ये संगमनेरला आश्वी बुद्रुक या ठिकाणी जाणार आहेत. जवळजवळ 26,000 रोपं त्या ठिकाणी जाणार आहेत. तर ही रोपं तयार आता झालेली आहेत आणि प्रतीक्षेत आहेत. आता अशा पद्धतीनं आपल्याकडं ही रोपं चांगल्या क्वालिटीची रोपंचं बुकिंग आहे, कांडीचं बुकिंग आहे. शेतकऱ्यांचा प्रतिसाद चांगला आहे. आपणा सर्वांना ही पण रोपं पाठीमागची आहेत. रोपं ही आता रोपं संपलेली आहेत. 86032 ही नर्सरीतली आपल्या रोपं आहेत. आता 86032 आपल्याकडे शिल्लक काही नाही. जवळजवळ रोपं 86032 संपलेली आहेत आणि आपल्याकडे आता त्याची भट्ट्या लावलेली आहेत. बघूया आता एक अजून 15-20 दिवसांनी चालू होतील. त्यामध्ये सुद्धा आपल्याकडं आता 86032 सुद्धा जवळजवळ 1.5-2 लाख रोपांचं बुकिंग आहे. ते रोपं तयार करायचं काम चालू आहे. शेतकऱ्यांचा आपल्या कृषी तीर्थ नर्सरीला उदंड असा प्रतिसाद आहे. अतिशय लांबून नांदेड, लातूर, कोल्हापूर, कवठे मंकाळ या ठिकाणी आपली ही रोपं बऱ्यापैकी गेलेली आहेत. आणि ज्यांना आपण जी रोपं दिलेली आहेत जुलै महिन्यापासून त्यातल्या एकाही जवळजवळ 4 ते 4.5 लाख रोपं आपण दिलेली आहेत. एकाही शेतकऱ्याची आपल्याकडे कुठलीही तक्रार नाही रोपांच्या मरीच्या बाबतीत नाही. आणि विशेष म्हणजे गवताळवाडीची एकही केस आपल्याकडे आलेली नाही. अशा पद्धतीनं आपण विश्वासार्हता जपून ही केलेलं आहे, रोपं दिलेली आहेत. आणि आपण निश्चितच या पुढच्या कालावधीमध्ये कांडी ऊस बियाणं असेल, नर्सरी असेल, विश्वासार्हताचं आपण काम करणार आहे. बरेच दिवस आपल्या कृषी तीर्थ ग्रुपमधल्या शेतकऱ्यांची इच्छा होती की तुम्ही आम्हाला नर्सरीबद्दल थोडी माहिती द्या, सांगा. तर आज आपण या एक डोळा कांडीच्या निमित्तानं, बियाणाच्या निमित्तानं आज नर्सरीची थोडक्यामध्ये माहिती दिलेली आहे. परत कधीतरी आणखी एक वेळा संपूर्ण नर्सरीविषयी एखादा व्हिडिओ करूया. आज आपण माझ्या या कृषी तीर्थ चॅनेलला भेट दिली त्याबद्दल आपण आज धन्यवाद देतो. आपण अजूनही चॅनेल माझं सबस्क्राईब केलं नसेल तर आपलं कृषी तीर्थ चॅनेल सबस्क्राईब करा, म्हणजे चांगले चांगल्या व्हिडिओची नोटिफिकेशन आपणाला मिळत जातील आणि आपल्याला ज्ञानामध्ये, शेतीविषयक ज्ञानामध्ये भर पडत जाईल. पुन्हा एकदा आपणा सर्वांना धन्यवाद देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.